आणि तुम्ही प्रकाशासाठी आराम नव्हे. हा हवे तर रामच. चिके ताळ करकरदतस. कंचगडर पाऊस येता, कंचगडर वात येता, कसने कळना. तसदावन ಯಾವ ಬದಲಾವಣೆ ನಿಮಿತ್ಕಿ ಕಸಂಕಿ ಚಿಕ್ಕೆ ವಾಯ್ಸ್ ಚೇಂಜ್ ಇದಲ್ಲ ಮಕ್ಕ. आणि तुमगेल ठिकाण पाऊस असं की हंगवे हंगा पाऊस म्हणतशी ना वाट आहे ना गेलो पण तर लंडन वाट शिविस्ता पट्टनी पाऊस येता कशी म्हणून ना एक नमने मनुष्याले मनस्थिती असेल म्हणके. मनुष्यांके तशी नव्हे. कंचगडर कोप येता, कंचगडर हास येता, कंचगडर मोग येत म्हणून कळणं मग तशी माक केलं पण दिशे पुढले कालांतो महिषासुर ऐरावण मैरावण म्हणून राक्षस असेल नव्हे. तशींच्यात हे कोप द्वेष हंकार पुरक म्हणकी म्हणून तेदना देवीने अवतार घेऊन तांक संहार केले. जाल्यार आमगेर मना भितर आशिल्ले हे राक्षसांक संहार करचे कोण आहे? वय कितली की जनाक हांव चंदना म्हण दिसता. जाल्यार मन चंद कोण घेवेत म्हण मात्र कळना. तुगेल हे गुण समना तितून गे म्हळ्यार रे कोण ऐकत हवे ना. हांव अशी अशीची हांव करचे सम्मा म्हणटा ती. असल राक्षस बुद्धीक संहार करची देवी केदार येतकी नव्हे. कसलेक हे द्वेष की कसलेक हे कोप की कंच साधने की धावाक ಗೊತ್ತು. पैर बेजार रसिली या तिथले वेदांतून लेतवे म्हण तुम्ही लेक्चर पुरवती. वय हावे तशींची कितले म्हणारी हावे मनुष्य नव्हे. बेजार येईल तर बेजार कोण घेता, खुश येईल तर हसता, कोप येईल तर कोपता. डबल दयन तो मग कोप येऊचे भारी ऊन आहे. पद्ना पजले कप्तवे म्हणतात मग ना बा ತಂಗೆಲ್ ಬೇರೆ ಮಗ ಕೋಪನ ತನ್ನಿ ಮಕ್ಕಿಡೋದ್ ಕತಿರಿ ಗುಲಾಬಿಲ್ಲ ಗುಲ್ಲೋಚೆ ಹಾವ ಕೋಪ ಇಲ್ಲ ಆಮೇಲೆ ಮನ್ಕೆ ಆಕ್ಟಿಂಗ್ ಕೊರ್ಚೆ आणि तनी कसं केलं नुत सोडली म्हणारी त्यांची मुखासिल्ल हाक हिवचे तकाची मिगेल जागृती घेऊ का नव्हे. तका कोप येईल म्हणके हांव नाटक करचे ना बा मिगेल बम्मन भारी चांग मनुष्य तुमको गोतस मो हांव सांगका म्हणसवे ना ना तन्नी मक्किडोच गोस्कर तिके तशी करचे ती काही उणी म्हण लेकलावे ती काही गोतस हंक मिगेल भारी प्रीती म्हणून आणि ती काही तिगेल बम्मन प्रीತಿ ತಿಕ್ಕತಿಗೆ ಬಮ್ಮನ ಕಿಡೋಕ ಮಣ ಒಟ್ಟು ಹೇ ತಾವೇ ಕೊಪ್ಪನ ಪಾಪ ಸದ್ ಬವಜಿ ಆಮ್ಗೆಲ್ ಗುಲಾಬಿನ್ ಸಂಗಿಲ್ ಮಣಕೆ ಐಕತಾ ಏಚರು ಕೊಪ್ಪನ ತಸ್ದಾನ್ ಹಿನಿತ್ಲ ನಾಟಕ ಕೊರ್ಚೆ ಹಂಗ ಮಿಗೆಲ್ ಬಮ್ಮನೆ ತಕ್ ಸಮದಾನ್ ತಾಳ ಗಲ್ಚೆ ಹಾವೆ ಕೊಪ್ಪಿಲ್ವರಿ ನಾಟಕ ಕೊರ್ಚೆ कोणा गोत्त सरकेदने कसकसने मनस्थिती बदलता म्हणून नाही तशी नाही ना ती मिगेल बम्मुने चांग मिगेल गुलाबी चांगीची अशीची कसं लेक म्हणून ಒಟ್ಟೆಕ್ ನಮನೆ ಬಾಮರ್ಚೆ ತಾಂಡ ಪ್ರವಿಕಾರ ಖರ್ನ खेळोचे तिगेला द्राक नाही बा घरा भितरी तुम्ही पळला मग तिगेला द्राव चंद करून हंक मात्र कळची तशी उलयता आताच कसं की कोड वर्ड हा कोड की गॉड की तशी सांगतात मग तशी हंक कळता मग को पहिला म्हणून जरा तुम्ही दवा सांगू नका ती हा तंगेले बद कोप्त म्हणलेकला त्यांनी तांकेक नमने बही असता इकडे मिगेल बायला मक प्रीती करता मिगेल वर एक नमने मोग असती का म्हणून कळतं नव्हे ते एक भावने तांका तशी असं इथे तुम्ही मात्र सांगच्या वचन नका ती जेवणाक नॉनचे उपकरी कश दावक के जीवन अंत ह्याने एक नमने षड्रस दावक दत्ता नव्हे मकत आमगे वनमाला चिके माती होऊन मग तस वनमाला कष्ट दुखून पार दत्ता म्हणून दलारी कितलं म्हणारे अवसूल मन नव्हे तत्ता वळतीगेल उडकस करून घेता आजी आमगेल घरच्यां कोणाक कळल्याशी तिका फोन करता म्हण लेकला हावे कसे की गुटगुटारी आमगेले महिनातनी सुरेखा उलयता बा कुसकुसू पिसपिसू कोरनो आणि केतनाय वचन तील आमगेल महिनाते वचू नाही लहा कसं म्हण सम तोंड सोणा बा कसं की म्हण लेक्किले सुनबाईन पैरी एक कन्ना कीड सोडल मो तुम्ही पर ऐकल मो पडे लिंक मो तशी दावन चिक्के माथून एक पण ती फोन करता
फोन कोण उरलेला रे कसन किती म्हण कळते नव्हे. तुमक दवा कसने विषय गोतस की गोतसल्या संगती ते मी गेल विषय कोणाका सांगू नका ती म्हणून दुसरे विषय मग संगती म्हणते नव्हे. हावा पळे इतले पुरा उलयता आवे असेल चौकी करता नका नका कोळची कालक विषय कळलरी चांग नव्हे. हाव सुरवेक मी गेल तुवे एक फोन कोण उलयता. हा रिंग दत्तस ही एक महाराणी फोन उकळना. हॅलो अम्मोय कशीस गो अम्मा. हा वरामस गो पुता तू कशीस म्हण सांग मका. हा वया रामस गो अम्मा आता कसने तोंदर ना गो. हाव हन्नी चढवा माई माऊ पर आरामसत गो इतर तस निमगिता अशी निमगिल गो पुता केत नाही निमगुच म्हणके निमगिले. आज तू मग वापस प्रश्न निघलतस म्हणा रे कसं की थे विषय चल्ला म्हण दल्ले कसं म्हण सांग मका. पै दुखून मारती जीव ऐकणं मन संकट संकट शिगो कसले म्हणून कळता नासिले तक समदानो आमगेल महिना तुमगेल घरा कायलो ताणे कसने संगनी दलरी मग कसं की चल मळगो आता एक दोन दिस तकून चिकी समाधान पडे. हुई गो मा बदच वे हुई गो पुता कसले म्हणू गोत ना तुला लुडका असतावचे तुक पळो का मंदिशे कसे की क्रमे संकट संकट शिगो आमकी मन मात्र कळना असेल पडे. हो समूगा अम्मा ते कसे की म्हणतात पडे अंता माही म्हणू कಣ್ಣ ಅರಿಯದಿದ್ದರೂ ಕರುಳು ಅರಿಯುತ್ತದೆ म्हणू बदच गो अम्मा. होई गो कष्ट इल होई गो दल्ल दवाल पूल उकल तितले सरागर आमगेल कष्ट पुरा परिहार केल गो पुरा परिहार दल नवे आता तुक सांगता. वई गो अम्मा कसन सांगते सांग वट्राशी एक ने एक कर असकतीची नतलरी देवाक भींग करते की म्हणू हिक पूरा सुख दिलरी मक पूज करनशी आराम रस्त म्हणून बहिंकी कसन की गो नाही ते तशी लेक्का ना दल मक्की केक पण दिशी गो कसं म्हणरी हावा हप्पळोडीन तो कसं की माट मंत्र करत खै त्या खाल्लेल्या प्रभूंकी उत्कर सूरदत के अशी गो गाव प्रसिद्धी हब्बून गेलेल गो कडे राम गेल कस्तुरीन पळे त्याचे मूळ दिले कोण गोतस गो अम्मा ती पूर्णिम गो आणि कसं किल्ले गोतस वे. हा राब सांगता हा हे ती सावित्र कस पळाय ती निक कसं की सांगलं काय ती माट मंत्र करता ತಂಗಲ್ ಗರ ಕಾಪಿ ಪಿವನು ಮಕ್ಕಶಿ ಒಂಕಿ ಉತ್ಕಡ ಸೂರ್ದಲೆ ತಿಗಲ್ ಮೈಯ ಕೈ ಸೂರ್ದಲ್ಲ म्हणू त्यादल्वे तज मगीर हीणे गांवतुल्यान पूरा सांगून गो तक्क समजावन मारायती गावांत आशिल्ल्यान पूरा उंकी उत्कडे आमकां कसं जायनी दुसऱ्यांक तांणी पुरा कसं लेकला मिगेल हप्पळोडी खावनू छेदल्ला म्हणू कोण्णे हप्पळोडी घेतना गो त्यांची संदर्भ म्हणू हे पूर्णिमाना हंगे लगी येवनो चंदकोन उरलोनो 1000 हप्पळ गो घेऊन गेल्या आणि गांवतुल्यांक एका 4 मालकोण विकल्या कितले हिकमतीक पळी गेले खंचान पप्पा का म्हण सांग. कडे रे आमगेले तुत्तुरी अस्मो कस्तुरी तिक्का कशकी एक सान सूक्ष्म कळलं खै तिने तिगेल फ्रेंडाक ಪೊಲೀಸ್ ಡ್ರೆಸ್ ಗಾಳ್ನು ಅಂಗಡಿಲಾಗ ಅಪ್ಪನಾಡು ಗೌಂತುಲೆಂಗ್ ಕೊಟ್ಟು ಕೋರ್ನು ಅಂತೂ ಪುಣಿಮಲ್ ತೊಂಡದಕ್ಕೊಂದು ಸತ್ಯ ಬಾಯಿ ಹಡೈಲ್ ಪಳೆ ಏಕ ನಮ್ನೆ ಪಿಕ್ಚರ್ ಅಂದಲ್ಲಿ ಮಣಕಿದಲ್ಲಿ ಗೋ ಅಮ್ಮ ಅತ್ತ ಪುರಾಚನನ ತತ್ತವಳೆ ಅಂಗಡಿಲಾಗಿ ಯೌಚೆ ಹಂಗೆಲಾಗಿ ಮಾಪಿ ನಿಮ್ಗುಚ್ಕೆ ಬೇಜಾರ್ಕೊನ್ನಕ ಮುಣು ಅತ್ತ ಅಪ್ಪಳು ಓಡಿ ಪೂರ್ತಿ ಖಾಲಿದಲ್ಗೋ आणि कोरका जाल्यार हे पावस वातच नाही गो केदना पावस येता केदना वत येत म्हण कळना म्हणून चिकेर बेला तम्मी असल पुरा काणी गो कष्ट येईल गो 1-4 दीस यो देवा सांगचे नक्का तशी जावन ह्या पण तुका चुडी पेटेनी मेहनताक राखी वरे पेटेनी मग कळले मेहनताक आमकां कष्ट येयला म्हणून कसकी सूक्ष्म आयला कळला ताका आयला तो म्हण लेकले मागीर विश्वनाथान हांव आनी कोर न्हू मेहनत कसने कळ नशी म्हळ्यार हांगा विशय कसने कळचे नज म्हणून भारी उपायर तागेल्या गुलेलींत गो
कशकी आता पुरा परिहार जाल गो अम्मा आता रामसती हो हो इतली पुरा काणी दल्ला गो मारैती असोडी देव अस गो देव नाम नमका दापन दिसले रे एक पंत पळे ताण दिवच बल तगल आशीर्वादच पळे जन्म पूर्ती विसर्जन तशी असत गो देव अस गो पुता देवस देवाले अनुग्रह यस मलगडेला आशीर्वाद अस आणि तुगल बमनाले चांगपण तुमक रक्कनो राखत गो पुता पुरा समदल नाही गो अब्बा बारी खुशी दल गो पुता तू सांगचे 100 सत्य गो हावा एक पंत दवा सौचे मगे चौकी दल दवा तुगल निमित्त आज आम्ही जेवण करतती चांग घरांत असती आमगेल चनालೊಟ್ಟು असती हेप्र तुगल दये कसं की कप्पा जाळ्यार उरलेले मग माफी कोण दी म्हणडावला मागची गो मागीर मग खास येवचे हांव सवलरी देव उरले ना हांव माफी निमगेले री देव उरले ना तगेल काम तो करता ता आमकां गोतनाशी आमगे लगी तगेल इच्छे प्रकार काम करयता कितले विचित्र न्हय वही गो पुता देव जगन्नाटक सूत्रधारी अम्मी तान खेळच पात्रधारी हे पूरा जनಕ್ಕೆ ಗೊತ್ತಸ್ತಾ ದಲ್ಲರಿ ಅಮ್ಮಿ ಕೋಪ ಇಲ್ತನ್ ಕಪ್ತತಿ ಬೇಜಾರ್ದಲ್ತನ್ ಬೇಜಾರ್ತತಿ ಹಾಸ ಇಲ್ತನ್ ಹಸ್ತತಿ ಎಂಚಿನೇ ಗೊಂಗೆಲ್ ಜೀವನ ದಾಯ್ ಗೋ पुता दवरता हा दायत गो अम्मा दवरता इतली वेळ आमगेल पंचायती कैकली नवे अंत तुमका खंयचे पॉइंट इष्टदल्ले म्हणून दय कोण कमेंट्स आणि तिलसी येते तशींची मस्त लाईक शेअर सबस्क्राइब करून सपोर्ट करचक विसर नका ती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओ मिळतती धन्यवाद।